हो मान्य आहे, माझी कुणी लागत नाही. ती सागरची ती पूर्वीची बायको होती, भूतकाळ आहे त्यांचा. पण मिहीर मिहीर मिहीरची ती सख्खी बहीण आहे. आणि तू तुला लक्षात येत आहे ना, मिहीर आणि मिहिकाचं लग्न होणार आहे, म्हणल्यावर मिहिकाची ती होणारी नणंद आहे. सो अल्टिमेटली तिचं आपल्याशी, आपल्या या घराशी एक नातं असणार आहे ह्याच्या पुढे. थोड्या दिवसाचा प्रश्न आहे ना, ती काय लग्न करेल आणि जाईल तिची तिची. नाही का करेना, कुठे का जाईना, पण मी तिला या घरात पाऊल ठेवू देणार नाही. विषाची परीक्षा कोण घेणार आहे? बरोबर बोलला ताई. आई मी पण तुम्हाला हेच सांगणार होतो, ती नका ठेवून घेऊ तिला. हो तिने या घराला, तुम्हाला आणि मुक्ताला सुद्धा काय कमी त्रास दिलाय का? मग आणि एवढं सगळं माहीत असून सुद्धा आपण वर आपल्याच घरात तिला का ठेवून द्यायचं? पण या ऐकतच नाहीयेत. नशीब माझ्या माझ्या बरोबर कोणीतरी आहे पण हिला का कळत नाहीये हे? हे बघ मुक्ता बाळा, मलाही असं वाटतं की हे दोघेही बरोबर बोलतात. हे बघ आत्ताच तू म्हणालीस ना की थोड्या दिवसांचा प्रश्न आहे. अगं मग ती सावनी तिचं ती बघेल ना काय, ते कुठेतरी हॉटेलमध्ये राहील नाहीतर खोली भाड्याने घेऊन राहील, तिच्या एकटीचा तर प्रश्न आहे ना. नाही हेच कळत नाहीये ना तुम्हाला, प्रश्न तिच्या एकटीचा कसा असेल बाबा. रे आदित्य, आदित्य आहे तिच्या बरोबर, तो असा हॉटेलवर जाऊन राहील का? हे सगळं ना खूप कन्फ्युजिंग आहे सगळ्यामध्ये. त्या बिचाऱ्या आदित्यची काय चूक? साखर माधवी, मला मुक्ता म्हणते ते थोडं थोडं पट्ट आहे. हो बघ ना, म्हणजे सावनीनी काही करू दे, त्या आदित्यची त्याच्यात काही चूक नाही आहे ना. आणि सागरराव, आत्ता जर आपण सावनीला मदत नाही केली तर आदित्यला हेच वाटत राहील की अडचणीच्या वेळी त्याच्या वडिलांनी त्याला आणि त्याच्या आईला मदत केली नाही. एक्झॅक्टली हेच. सी बाबा, आपण एकच विचार करतोय दोघ, हेच तर मी सांगायचा प्रयत्न करते. आणि आई अगं तू, तुझ्यापेक्षा चांगला आदित्यला कोण ओळखत? तुला एक्झॅक्टली माहितीये तो किती जास्त सेन्सिटिव्ह आहे, केवढ्या गोष्टी फेस केल्या त्याने त्याच्या आतापर्यंतच्या आयुष्यात. तूच सांगतेस ना,